तर चला आज आपण मेथी पराठे बनवणार आहोत। इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे। तर चला आपण याच्यासाठी वाटण साहित्य काय काय लागणार आहे। इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण असा, जिरे 1 चमचा, लसूण 7-8 पाकळ्या आणि कोथिंबीर, हिरवी मिरची असं दळून घ्यायचं आहे। मेथी अशी छान बारीक कापून घेतलेली आहे, इथे बघू शकता, आणि ओवा घ्यायचा आहे। तर चला आता सगळं साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे। आता आपण याच्यामध्ये अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, इथे बघू शकता, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। बस हे असं कोरडंच मिक्स करायचं। नंतर आपण याच्यात थोडं पाणी टाकून थोडं मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता इथे बघू शकता, थोडं पाणी टाकून आपण हे पीठ असं छान मळून घ्यायचं आहे। तर 1 चमचा तेल टाकून असं छान मळून घ्यायचं आहे। हे अशा पद्धतीने याला 10-15 मिनटं आपण आता छान असं झाकून ठेवू। इथे बघू शकता, असं छान आपण मेथीचा पराठा लाटून घेतलेला आहे। आता याला या अशा पद्धतीने आणि याला दोन्ही साईडने आपलं पोळीप्रमाणे असं छान भाजून घ्यायचं। छान असं तेल लावून घ्यायचं वरून आणि असे छान दोन्ही। तर हे शेंगदाण्याची चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा बटाट्याची चटणीसोबत। माझे व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। तर अशा पद्धतीचे मेथीचे पराठे तुम्ही नक्की करून बघा। मस्त खा आणि स्वस्त राहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय।